या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत गोकुळ, गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने। आजच्या धकाधकीच्या जीवनात आपल्याला व्यायामासाठी वेळ मिळत नाही, घरी योगा करण्यासाठी वेळ काढू शकत नाही किंवा कोणताही नियमित व्यायाम करू शकत नाही। चुकीच्या जीवनशैलीमुळे उच्च रक्तदाब, मधुमेह यांसारखे आजार शरीरात फोफावत आहेत। यासाठी स्वतःला तंदुरुस्त ठेवण्यासाठी सर्वप्रथम तुमची जीवनशैली सुधारणं आवश्यक आहे। कोलेस्ट्रॉलची समस्या जीवनशैलीशी संबंधित आहे, पण कोलेस्ट्रॉलला आजकाल लोक फार हलक्यात घेतात। चला जाणून घेऊयात अशा कोणत्या सवयी आहेत ज्या कोलेस्ट्रॉल वाढवण्यास कारणीभूत ठरतात। नमस्कार, मी जुईली आणि आपण पाहताय कोकण 7 लाईव्हचं बेटर लिव्हिंग। कोलेस्ट्रॉल वाढण्याचं सर्वात मोठं कारण म्हणजे व्यायाम, कठोर परिश्रम थांबवणं। लोक चालणं बंद करतात, आहारात जंक फूड खातात। फॅटयुक्त अन्न खाल्ल्याने शरीरातील चरबी कमी होऊ लागते। त्याचा परिणाम रक्तवाहिन्यांवरही दिसून येतो। शिरांमध्ये साठलेल्या चरबीला कोलेस्ट्रॉल म्हणतात। अल्कोहोलचा कोलेस्ट्रॉलशी फार जवळचा संबंध आहे। जे लोक नियमित मद्यपान करतात त्यांच्यामध्ये कोलेस्ट्रॉल वाढलेलं आढळतं। दारू वजन वाढवण्याचं काम करतं, पण तुम्ही कोलेस्ट्रॉलचं औषध घेत असाल तर तुम्हाला जास्त त्रास जाणवणार नाही। सिगारेट ओढणं शरीरासाठी खूप अपायकारक आहे। धूम्रपानामुळे अनेक मोठे आजार होतात। हृदयाशी संबंधित आजारांमध्येही धूम्रपानाचा मोठा वाटा आहे। अशा परिस्थितीत हृदय निरोगी ठेवायचं असेल तर लगेच सिगारेट नको म्हणा। केवळ उपाय शोधून कोलेस्ट्रॉल कमी होत नाही। कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी अनेक जण डॉक्टरांचा सल्ला घेत असतात। काही जण ऑनलाईन शोधत राहतात की कोलेस्ट्रॉल कसं कमी करावं। कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी नियमित आहार आणि दैनंदिन योजनेचं पालन करावं लागेल असं डॉक्टरांचं म्हणणं आहे। नियमित व्यायाम, डॉक्टरांची औषधं आणि इतर उपचारांनी कोलेस्ट्रॉल नियंत्रित ठेवता येतो। कोलेस्ट्रॉल वाढल्यास हृदयविकाराचा धोका इंडियन मेडिकल असोसिएशनचे सदस्य डॉक्टर संजीव अग्रवाल यांनी सांगितलंय। बिघडत्या जीवनशैलीमुळे कोलेस्ट्रॉल वाढतं। ही चरबी आहे जी शिरांमध्ये जमा होते। रक्तवाहिन्यांमधून रक्त हृदयाद्वारे शरीराच्या इतर अवयवांपर्यंत पोहोचतं, परंतु जेव्हा रक्तवाहिन्यांमध्ये चरबी जमा होऊ लागते तेव्हा ती रक्त पुरवठ्यात अडथळा बनते। रक्त पुरवठा खंडित होताच हृदयविकाराचा धोका वाढतो। कधीकधी हृदयविकाराचा झटका येतो। कोलेस्ट्रॉल वाढणं हा हृदयविकाराचा धोका असल्याचं डॉक्टर मानतात। बहुतेक लोक त्यांच्या जुन्या आरोग्य इतिहासाबद्दल फारसे चिंतित नसतात, पण जर तुम्हाला तुमचं हृदय दीर्घकाळ निरोगी ठेवायचं असेल तर तुमच्या मेडिकल हिस्ट्री बद्दल नेहमी तुमच्या डॉक्टरांशी आणि कुटुंबाशी बोला। यासोबतच तुमच्या आरोग्याशी संबंधित जोखीम देखील जाणून घ्या। हृदय निरोगी ठेवण्यासाठी निरोगी आहार घेणं खूप महत्त्वाचं आहे। सकस आहारामुळे तुमचं एकंदर आरोग्य चांगलं राहतं। यासाठी फळं, भाज्या, संपूर्ण धान्य, दुबळं मांस, कमी चरबीयुक्त दुग्धजन्य पदार्थांचा आहारात समावेश करा। यासोबतच मीठ, सॅच्युरेटेड फॅट आणि साखरेचा कमी प्रमाणात वापर करा। जर तुम्हाला तुमचं हृदय निरोगी ठेवायचं असेल तर तुमचं पेय अतिशय हुशारीने निवडा। साखरयुक्त ड्रिंक्स ऐवजी पाणी प्यायल्यानं कॅलरीज कमी होण्यास मदत होते। तुम्ही दारू आणि कोल्ड ड्रिंक्स पिणं पूर्ण बंद करा। हृदयविकारांमध्ये रक्तदाब महत्त्वाची भूमिका बजावतं। उच्च रक्तदाबामुळे हृदयाचं आरोग्य बिघडतं। अशा परिस्थितीत दररोज घरी बसूनही रक्तदाब मोजत राहा। यासाठी तुम्ही बीपी मॉनिटर वापरू शकता। तुम्ही जेव्हाही डॉक्टरकडे जाल तेव्हा त्यांना तुम्ही दररोज नोंदवलेलं बीपी रीडिंग दाखवा। जर तुम्ही आधीच आजारांनी त्रस्त असाल तर तुम्ही तुमची औषधं नियमित वैद्यकीय सल्ल्याने घेणं फार महत्त्वाचं आहे। जर तुम्ही कोलेस्ट्रॉल, उच्च रक्तदाब, डायबिटीस औषधं घेत असाल तर तुमच्या डॉक्टरांच्या सूचनांचं अवश्य पालन करा। तुम्हाला काही समजत नसेल तर नक्कीच विचारा आणि तुमच्या डॉक्टरांशी बोला। डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय औषध घेणं कधीही थांबवू नका। आता इथेच थांबतोय। पाहत रहा कोकण 7 लाईव्हचं बेटर लिव्हिंग। या बातमीपत्राचे प्रायोजक होते गोकुळ, गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने।